सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। काँग्रेसने महिलांचा सन्मान कधीच केला नाही अशी टीका भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केली आहे। पाहूयात। जिल्ह्यातल्या सगळ्याच स्तरातल्या सगळ्याच माझ्या भगिनींचं मी खरं तर कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो। कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नारी शक्ती इतकी सुज्ञ आहे। देशामध्ये नारी शक्तीच्या विरोधात जे काही घडतं त्या सगळ्याची संवेदना तुमच्या सगळ्यांमध्ये आहे आणि म्हणूनच म्हणजे पालकमंत्री असतील किंवा आणि सगळेच तुमचे भाऊ हे आम्ही तुम्हाला या सगळ्या विषयामध्ये तुमच्या सोबत आहोत। तुमच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू हे सांगण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत। भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहित आहे की स्वातंत्र्य प्राप्तीनंतर साधारणतः 60-65 वर्ष जो नारी शक्तीचा सन्मान खरं व्हायला पाहिजे होता तो सन्मान कधी काँग्रेस गांधीच्या सरकारने केला नाही। 2014 पासून ते 2024 पर्यंत 12 वर्षाचा काळ जर आपण आठवला तर या सगळ्या काळामध्ये नारी शक्तीला म्हणजे खरं तर आपल्या प्राचीन काळात म्हटलं जायचं की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगात उद्धारे ही आपली खरं तर संस्कृती होती आणि या सगळ्या संस्कृतीचं पालन करण्याचं काम आपले सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी केलं। 14 पासून ते 24 पर्यंत 12 वर्षाच्या काळामध्ये देशातल्या नारीला जितका सन्मान देता येईल, जितका त्यांचं जीवनमान उंचावता येईल ते सगळे प्रयत्न त्यांनी केले। आपण जर आठवत असेल आपल्याला तर जनधनापासून ते शौचालयाची सुविधा असेल, घरामध्ये नळ पाण्याची योजना असेल, उज्ज्वला योजना असेल, त्यानंतर आरोग्य असेल, शिक्षण असेल, अशा सगळ्या विषयामध्ये पुरुषांच्या बरोबरीने किंबहुना त्याहीपेक्षा जास्त कामं किंवा त्यापेक्षा जास्त अभियानं ही महिला वर्गासाठी राबवलेली गेली आणि त्या सगळ्याचाच एक पुढचा अध्याय म्हणून हे नारी शक्ती विधेयक संमत करण्याचं काम आपल्या सगळ्या नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारचं होतं आणि दुर्दैवाने जसा उल्लेख झाला आपल्या भगिनींनी केला तसा काँग्रेस झालेल्या सगळ्या सरकार आणि काँग्रेस आणि त्यांच्या सोबतच्या सगळ्या मित्रपक्षांनी या सगळ्या सरकारला या सगळ्या विधेयकाला विरोध केला आणि ते विधेयक संमत होऊ दिलं नाही। आपण सगळ्यांनी मिळून या सगळ्यांचा निषेध नोंदवलेला आहे आणि मला अशी खात्री आहे की अशा पद्धतीचा निदेश संपूर्ण निषेध हा संपूर्ण देशभर सुरू आहे आणि या सगळ्यातून एक मोठी चळवळ उभी राहील आणि तुम्ही मागाशी जसं म्हटलं की कोण म्हणतात देणार नाही घेतल्याशिवाय जाणार नाही ते वाक्य खरोखरच येत्या काळामध्ये सत्य होईल असा विश्वास तुम्ही ठेवला पाहिजे। पुन्हा एकदा सगळ्याच माझ्या भगिनींना एक आश्वस्त करतो की सन्माननीय नेते राणे साहेब आहेत आणि सगळेच तुमचे भाऊ तुमच्या सोबत आहेत। तुम्ही ज्या सुज्ञपणाने या सगळ्या निषेध आक्रोश पदयात्रेमध्ये सामील झालात त्यासाठी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि लवकरात लवकर हे नारी विधेयक संमत व्हावं यासाठी माननीय नरेंद्रभाई मोदी निश्चित प्रयत्न करतील अशा प्रकारचा विश्वास आपल्याला देतो। आपली रजा घेतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।